महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात माजी तालुकाध्यक्ष नासिर काझ यांचं भाषण झालं। आमदार नितेश राणेंनी गेल्या 10 वर्षात या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला। वैभववाडी तालुक्याचं मागासलेपण नाहीसं केलं। त्यांना मताधिक्य द्यायचंय असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं। हे आपल्याला या ठिकाणी यावेळेला 50 ते 60 हजाराला जाण्यासाठी आपले प्रामाणिक प्रयत्न सर्वांचे या ठिकाणी असणं गरजेचं आहे। आणि खरं तर या तालुक्यातून 6,452 मताचा जे मताधिक्य आपण दिलं होतं, तर आमच्या या तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी एक निर्णय केलेला आहे की या ठिकाणी यावेळेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार नितेश साहेबांना 10,000चा लीड या वैभव तालुक्यातून आपल्या कुठल्या परिस्थितीत द्यायचा असा निर्णय या ठिकाणी अशा प्रकारचं या ठिकाणी निर्णय या वैभव तालुक्यातील सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे। आणि निश्चितच तशा प्रकारची या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं विविध योजना या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथवर तशा प्रकारची जबाबदारी प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकाऱ्यावर देण्यात आलेली आहे। आणि भविष्यात या वैभववाडी तालुक्यातून 10,000 मताचा मताधिक्य देण्याचा निर्णय घेऊन आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे। आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न करावा अशा प्रकारची मी या ठिकाणी विनंती करतो। आणि आमदार नितेश साहेबांना त्यांच्या भावनेच्या व्यक्तीसाठी आणि या ठिकाणी दुसऱ्यांदा आपल्याला या विधानसभेमध्ये त्याला आमदार म्हणून पाठवायचा असल्यामुळे आपण सर्वांनी अशा प्रकारे प्रामाणिक प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती करतो। मी थांबतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।